माझे नाव अनुष्का लासाईका. मी इयत्ता दुसरीमध्ये जानकीबाई मातोश्री हायस्कूल पाली इथे जिल्हा रायगड तालुका सुधागड इथे शिकत आहे. माझ्या कृतीचा विषय आहे माझ्या स्वप्नातले गाव. मित्रांनो, आज मी स्वप्न पाहिले आणि माझी सकाळ अगदी प्रफुल्लित, अगदी आनंदी गेली. आता तुम्हाला वाटेल हिला एवढा आनंद झालाय म्हणजे नक्की हिला काय ते गव्हाड भेटलेलं असणार. पण नाही असं काही एक झालेलं नाही. स्वप्नात आलं माझे एक असं गाव जे स्वच्छतेने नटलेलं होतं, झाडं वेली फुलांनी भरलेलं होतं. एक असं गाव ज्यात तुकाराम ज्ञानदेवांच्या अभंगांनी सकाळ व्हायची. बैलांची घुंगरं, घंटा आणि दगडी रस्त्यावर आदळत जाणाऱ्या बैलगाडीच्या चाकांचा आवाज, हर्रा हुर्रा करत जाणारे मेंढपाळ आणि अगदी पहाटेचा अलार्म देणारे कोंबडे. आई माझी जात्यावर धान्य देत जाताना माझ्या नावाची गाणी गात. तांबडं फुटलं की माझ्या बाबांनी गाडीला बैल जोंपली आणि गाडी निघाली. पण गपचूप बसून अनुष्का कसली. मीही अलगद जाऊन गाडीला लटकली. शेतावर गेल्यावर बैल मुठीला झोंपली आणि मोठ गरगर गरगर फिरायला लागली. मीही त्यांच्या पाठी चल सर्जा, चल राजा करत फिरत होती. तर कधी बाबांबरोबर गाणी म्हणत होती, तर कधी पाटाच्या पाण्यात उड्या मारत होती. तेवढ्यात जेवणाची वेळ झाली. आम्ही सगळे मिळून विहिरीकाठी जेवायला बसलो. त्या जेवणाची चव अजूनही माझ्या जिभेवर जाणवते. त्या स्वप्नातलं गाव, त्यात राहणाऱ्या लोकांविषयी काय बोलावं, त्यांना काय उपमा द्यावी. त्यांची घरं मातीची होती, पण मन मात्र सोन्याची होती. राहणं वागणं जरी रामासारखं होतं, पण दानशूर मात्र हरिश्चंद्रासारखी होती. असं ते गाव होतं ज्याला शिवरायांचं नाव होतं, जिथे नांदत बंधुभाव होता. आज आम्हा शाळकरी मुलांना इथे बोलण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.